त्याला फॉर लूप आणि व्हाईल लूपचा काय उपयोग आहे मला आयुष्यात? चला लेक्चर सुरू झालं असेल. 5 मिनिटं जरी उशीर झाला तरी ती बाई बोंबलते. अरे नाही झाली आहे माझी असाइनमेंट, मी नाही येणार. अवघड आहे तुझं. आणि तुझं काय आहे? येणारच का? ए अनया, तो मंगळवासी पाणी शोधतोय बहुतेक. मी पळते. बाय. काय शेट, कुठं घुसलाय? अरे ते वाईल्ड बॉयज वर पोराने काहीतरी क्लिप टाकली. हॉट क्लिप आहे का? हा ना, लईच कमाल आहे. मग आता काय रात्री रूम वर जाऊन लगेच ऑन का? ए नाही रे. आण्या, तुझं हे अति होतंय बरं का. काय होते हा तुझा रात्रीचा व्यायाम. कसं आहे, तू आहे आधी सुकट बोंबील. त्यामुळे तू ही जर सारखी सारखी हातचालाकी केलीस तर एक दिवस दिसेनासा होशील. अरे पण मी फार बघत नाहीये. लक्ष लागत नाही ना आजकाल, झोप लागत नाही, दिसतच आहे ते. हा पण कधी कधी दरवेळी तसं नाही हो. बारीक दिसतोय रे, तेजच गेलंय रे चेहऱ्यावरचं. आणि ते काय, केस काय विरळ झालेत का? हेअरफॉल होतोय का? आणि ही चांगली लक्षणं नाही येतात, कमी कर. कमी? हो मग, अरे यामुळेच तुझी बॉडी बनत नाहीये रे. एक वीर्याचा थेंब बनायला 1000 रक्ताचे थेंब लागतात. तू जर अशी ही सारखी सारखी कारंजी उडवायला लागला तर टाकीतलं पाणी संपून जाईल ना. आणि अरे तू ऍडिक्ट झालाय अरे. कंट्रोल कर झाल्या, नाही तर अवघड आहे तुझं. चल. आणि लक्ष लागत नाही ना आजकाल, बारीक दिसतोय रे. झोप लागत नाही, दिसतच आहे ते. तेजच गेलंय रे. एक वीर्याचा थेंब बनायला 1000 रक्ताचे थेंब लागतात. हेअरफॉल होतोय का? आणि तू ऍडिक्ट झालाय अरे. काय कर्व्स आहेत, अरे काय आवाज काढत असेल अरे ही. कलर बघ ना रे, हिला राईड करायला कसली मजा येईल रे. हे अन्या, अन्या. ए नको रे. अरे नको रे काय, मी बाईक बद्दल बोलतोय. बाईक नाही आवडत का तुला? ठीक आहे चल, रणगाडी दाखवतो. हे रणगाडे बघ, हे बघ. ए विक्या, अरे मला काय वाटतं माहिती आहे, मी खरंच ॲडिक्ट झालो आहे रे. हो ना, अरे तेच सांगतोय तुला. सायला मागच्या वेळी घरी गेलो होतो ना, तेव्हा पण आई म्हणत होती की तू खूप वाढला आहेस. मग बरोबरच आहे. सायला एवढ्या कष्टाने घरच्यांनी पाठवलं इकडे अभ्यास नीट व्हावा म्हणून, आणि मी पॉनच्या नादाला लागलो तर आईला काय वाटेल. खरंय खरंय. काय वाटेल काकूंना? काय झालं? कुठे काय? काही नाही अगं, ते आम्ही शेतीचं बोलत होतो आमच्या. हा, याची ती जी ऊसाची शेती आहे ना. काय ऊस? हा ते काय आहे, ऊस आता मोठा झालाय ना, तर त्याच्यामुळे त्याला फार पाणी लागतं. तर मग ऐनवेळी पाणी संपलं तर काय बाबा, याची काळजी लागली आहे त्याला. पण मग त्याचा आणि पॉन बघायचा काय संबंध? तू नक्की किती ऐकलंस? पुरेसं. पण काय प्रॉब्लेम काय आहे नेमका? अगं काही नाही, ते सिंगल मुलांचे प्रॉब्लेम आहेत. जाऊ दे, तुला नाही करणार, तू चल. का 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 मुलींबद्दल बोलताय तर मुलींशी नाही बोलतायत का? आणि आईला काय वाटेल काय रे? पॉन बघतोस, नॉर्मल आहे.
अगं हो, पण ते काय विषय जरा खोल आहे. मला सांग, तुला 24 तास दिवस रात्र फक्त तेवढंच वाटतं का? तसं नाही म्हणजे अगदी, पण हे बघ, जोपर्यंत तुला किंवा इतर कोणाला त्रास होत नाही तोपर्यंत ठीक आहे. हां, पण अगं ते विकनेस, हेअरफॉल आणि ते तू काय म्हणत होतास, 1000 रक्तांचे थेंब म्हणजे असं काही नसतं. याचं काय ऐकतो तू? हा काहीतरी व्हॉट्सअपवरचे फॉरवर्ड इथे येऊन सांगतो. मला सांग, 1000 रक्ताचे थेंब वगैरे खरंच असतं तर लग्न झालेले लोक रक्ताच्या बाटल्या घेऊन फिरले नसते का? पॉइंट आहे. सगळेच बघतात पॉन. सगळेच म्हणजे ज्यांना बघावं असं वाटतं ते बघतात. पोरांना काय सारखंच. का मुलींना नाही वाटू शकत का बघावं? अगं पण मुली का बघतील? मुलं का बघतात? माझा मुद्दा एवढाच आहे की तसं वाटणं नॉर्मल आहे. फक्त मला सांग, तुला ते काही खरं नाही ना वाटत? म्हणजे सिंगम मध्ये गाड्या उडतायत वगैरे बघायला भारी वाटतं, पण तसं खरं काही नसतं, राईट? ते तसंच आहे. सो टेन्शन नको घेऊ. चायनीज खाणार आहे का कोणी? हो चला, तू पैसे भरत असशील तर लगेच. मी का भरू पैसे? तू काय भरशील म्हणजे? अगं तुझ्या बापाने मनात आणलं तर तो अर्धा कॉलेज विकत घेईल इकडचं. काय संबंध? मास्टरबेशन बहुतेक सगळेच करतात. ती अगदी नॅचरल आणि आनंद देणारी गोष्ट आहे. त्यात काहीही चुकीचं नाही आहे. मास्टरबेशनमुळे वीकनेस येतो, अशा काही मिथ्स किंवा चुकीच्या समजुती आपल्या मनात येतात आणि त्यांची आपल्याला भीतीही वाटते. पण मास्टरबेशनचा मन, बुद्धी आणि शरीरावर कुठलाही वाईट परिणाम होत नाही. किती वेळा मास्टरबेट करणं किंवा पॉर्न बघणं योग्य, याला कोणताही नियम नाही. फक्त त्याच विचारात राहून तुमचं रोजचं जगणं जर अफेक्ट होत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणी मास्टरबेट करत नसेल किंवा त्यांना करावंसं वाटत नसेल तर त्यातही काही प्रॉब्लेम नाही आहे. हे सगळे वैयक्तिक पर्सनल चॉईसेस आहेत. मात्र कुणाची इच्छा नसेल, परवानगी नसेल तर त्यांना किंवा 18 वर्षांखालील व्यक्तींना पॉर्न क्लिप्स दाखवणं, पॉर्नोग्राफिक साहित्य किंवा फोटो पाठवणं हे अजिबात बरोबर नाही आहे. हा कायद्यानेही गुन्हा आहे. इतर सिनेमांप्रमाणेच पॉर्नमधली दृश्य ही काल्पनिक असतात. त्यात ऍक्टिंग केली जाते, गोष्टी जास्त रंगवून सांगितल्या जातात. त्यामुळे आपल्या स्वतःची तुलना त्यातल्या दृश्यांशी करू नका. तसंच आपल्या स्वतःकडून किंवा आपल्या पार्टनरकडनं त्या गोष्टी फोर्सफुली प्रत्यक्षात आणण्याची अपेक्षाही करू नका. ह्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर क्लिक करा. आणि आता भेटूया पुढच्या बुधवारी एक नवा एपिसोड घेऊन अजून एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला. भेटूच.